आजपासून माझी मॅटर्निटी लीव्ह स्टार्ट होणार आहे आणि आज तसा शेवटचा दिवस आहे माझा ऑफिसच्या कामाचा. तर इथे बघू शकता तुम्ही ऑफिसचं काम हे आता संपलेलं आहे, म्हणजे आज शेवटचा दिवस आहे. इथून पुढे 6 महिने सुट्टी. आणि सानवी पण इथे टीम कॉलसाठी रेडी आहे. आमच्या आजच्या टीम कॉलमध्ये मला विश करतील सगळेजण आणि टीमतर्फे मला पाठवण्यात आलेला आहे असं छान असा केक. तर टीमतर्फे मला केक पाठवला आहे, मला खूप छान वाटतंय. आणि विश वगैरे पण भरपूर त्यांनी पाठवले. मी 1-2 फोटो किंवा क्लिप इथे दाखवेलच. तर आता ऑफिशियल असल्यामुळे जास्त डिस्क्लोज नाही करू शकत, पण यस आता टीम कॉल लवकरच चालू होईल आणि मला ते सगळेजण सेंड ऑफ देतील छानपैकी. सेंड ऑफ नाही आहे असा ॲज सच, पण जे काही 6 महिने आता मी असणार आहे सुट्टीवर आणि तिथून पुढे परत जर एक्स्ट्रा मला लागली तर जे काही मी तो सुट्टी काढणार आहे त्या हिशोबाने आज ऑफिसचा शेवटचा तसा दिवस आहे. म्हणजे म्हणतात ना, एक जेव्हा एखादी स्त्री गर्भवती असते तेव्हा जे आपण डोहाळे जेवण वगैरे करतो ते त्याच्यासाठी असतं ना, की त्या स्त्रीला गरोदरपणामध्ये एक आनंद प्रत्येकाकडून आजूबाजूच्या लोकांकडून जर दिला गेला तर ती हॅप्पी राहते. तिचं बाळ होणारं जे असतं त्याला त्या आई आनंदी तर बाळ आनंदी. तर अशा प्रकारे टीमने पण माझी काळजी घेतलेली आहे. खरंच आमचे बॉस देखील खूप चांगले आहेत. सगळ्यांनीच मला ओव्हरऑल खूप छान सपोर्ट केलेला आहे. तर चला केक आमचा वाट बघते. आमची सानवी पण वाट बघतीये है ना सानवी? केकची वाट बघतीयस ना? सानवीला एकदम फेवरेट आहे तिचं चॉकलेट केक. नाही. All right, next in the agenda is a quick best wishes for Seema, who is heading for her maternity leave from tomorrow. So before cutting the cake, I just would like to thanks my both supervisors. Okay. Virtual claps from all of us. Thank you so much. All the very best. Yeah. Thank you so much. And so pretty looking, my God. तर अशा प्रकारे फायनली माझी मॅटर्निटी लीव्ह चालू झालेली आहे आणि मी आता थोडीशी का होईना रिलॅक्स झालेली आहे. आणि माझी मॅटर्निटी लीव्ह चालू झाली आणि त्याच दिवशी नेमकी सानवीच्या पण सुट्ट्या चालू झालेल्या आहे. तर काय झालं, सानवीला ना सकाळचं म्हणजे शाळेची सवय असल्यामुळे सकाळच्या वेळामध्ये तिला करमत नसायचं. तिचा नाश्ता आंघोळ उरकलं की तिला खूप बोर होत होतं. तर मग हे असे काहीतरी उद्योग ती घरी करत बसायची. सानवी आता आमची चालली आहे कुठे सानवी? समर कॅम्पला. तिला आता सुट्ट्यांमध्ये काय करमत नाही आहे, त्याच्यामुळे मी असं ठरवलं की तिला काहीतरी ॲक्टिव्हिटी. तर आपल्याला घरात तर काय एवढं वेळ मुलं बसणार नाहीत, तर आपण बाहेरच तिला एखाद्या कॅम्पमध्ये वगैरे टाकूयात. तर आमच्या घराजवळच एक समर कॅम्प आहे 15 दिवसाचा. तिथे छान सगळ्या ॲक्टिव्हिटीज वगैरे आहे, डान्सिंग, पेंटिंग, आर्ट्स. तर आता तिला तिथे मी सोडवायला जात आहे. 10 वाजलेत आत्ता. सानवी, आर यू एक्साइटेड? येस. ओके, तर चलो आज फर्स्ट डे समर कॅम्पचा. जाऊन बघूयात काय काय सानवी करते. ओके. तर आता आजकाल काय आहे ना, लहान मुलांना कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीजमध्ये एंगेज ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर नुसतं 4 भिंतीच्या आत जर आपण लहान मुलांना घेऊन बसलो तर एकतर मोबाईल बघणं किंवा मग घरातल्या घरात आपले एकटंच खेळत बसणं, एकलकोंडी मुलं होतात आपली. तर त्याच्यामुळे अशा काही ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण जर त्यांना टाकलं तर तेवढेच मुलं ॲक्टिव्ह राहतात. कारण आपल्या लहानपणी आपल्याला गावं होती, ह्या गावी जा त्या गावी जा, मोकळ्या वातावरणात खेळा, अशा पद्धतीने आपल्याला वातावरण होतं. पण आजकाल तसं सोय नसल्यामुळे आपल्याला अशा समर कॅम्पचा आधार घ्यावा लागतो, जिथे एकत्र मुलं येतील आणि काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी करतील. आणि सुट्ट्यांमध्ये तर हा मेजर प्रॉब्लेम होतो. आणि त्यात जर आई वडील वर्किंग असतील तर मग तर मुलांना आणखीनच एकटं वाटतं. तर त्याच्यामुळे सानवीला मी असं 15 दिवस का होईना पण आता ती बिझी राहील. आणि नंतर नेक्स्ट मंथमध्ये पुन्हा बाळ आल्यानंतर तर घरात गडबड असणारच आहे, त्याच्यामुळे तेव्हा काही तिला बोर होणार नाही. तर चला, तर मग अशा पद्धतीने आजचा व्लॉग होता. माझी मॅट लीव्ह चालू झालेली आहे, सानवीच्या सुट्ट्या चालू झालेल्या आहे, समर कॅम्प चालू झालेला आहे. अशा प्रकारे
सध्या रिलॅक्स रुटीन चालू आहे आणि आता थोड्याशा व्हिडिओजमध्ये मला रेसिपी शेअर करणं कधी कधी अवघड होणार आहे, कारण कसं 9वा महिना चालू झाल्यामुळे मला ना असं दमल्यासारखं होते आजकाल, म्हणजे असं कंटाळा येतो कुठलीही गोष्ट करायची म्हटली तर. त्याच्यामुळे स्वयंपाकाला देखील मी दोन्ही टायमेला बाई लावून ठेवलेली आहे, कारण आता होत नाही, दिवसेंदिवस जरा थोडंसं दमल्यासारखं होतं. तर होप्सो तुम्ही समजून घ्याल. आधीमध्ये मी टाकत जाईल रेसिपी नक्कीच, पण थोडे दिवस ब्रेक तुम्ही समजून घ्या. तर चला, तर मग आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हां, ते परत सांग, मगाशी सांगितलेलं. ओके, इथे पुढे येऊन बोल. पहिलं सांग, मग चढ, मग परत. आणि अंकल हे बघा, स्लॅब आहे ना, त्याच्यावर असं करणार आहे. कारण मी डॉक्टर करू शकते होते, आता मी वरती पर्यंत करते आणि तुम्हाला दाखवले खरून वरती जायचं. आणि म्हणजे बाकीचं करायचं आहे ना, ते तुम्हाला ते करून दाखवून सांगेल. ठीक आहे? ओके. पेंडून चढणार आहे, कारण ते पैकी करून आता मी त्याच्या पेंडून टाकलं आहे. ठीक आहे? अगर तुमचं पाय दुखत असेल तर सोडून द्यायचं. आणि अगर तुम्हाला केवढं वरती जवळ जावा, आणि अगर तुमच्या हातात लिफ्ट असेल तर तेवढं डिस्टन्स खूप डिस्टन्स असेल. अंकल आंटी, हा जो फ्लॅप आहे ना, त्याच्यावर चढला तर तुम्ही आता क्लिपमध्ये बघितलं असेल. माझा ना, जे घर तुमची मुलं असेल छोटी मोठी, अगर ते ना ते 7 इयर्स ना वरती असेल तर ते ना असं शिकलं नाही का, त्याची मोठी असतात बरोबर. आणि जे अगर ते 5 इयर्सच्या अंडर, म्हणजे माझे छोट्या दोस्तांनो हे नाही करा. आणि हे ते 4 इयर्सच्या खाली मला ते ना नाही करू शकत. आपण 4 इयर्सचे करू शकतात, पण 4 इयर्सच्या खाली नाही करू शकत. 5 7 आणि जपून करा. तुमच्या मुलांना हे पण सांगा की असं जास्त वरती पण नाही जाऊ, त्यांना प्रॅक्टिस लागते. अगर तुमचा पाय स्लिप होत असेल तर तुम्ही अगर त्याच्यात जास्त ते पाय खेळता येते, तर ते तुम्ही असं हात सोडायला जा आणि असं पाय सोडायचं आणि खाली यायचं. ठीक आहे? ते असं करू शकतात. खाली तर काय ते कुशन ठेवा, काय पकडाय त्यांना ठेवा, ते लागू शकतात त्यांना, अगर ते 4 इयर्सच्या अंडर करत असेल तर ते. ओके ओके ओके, बस बस बस, खूप टेक्निक कळलेली आहे. थँक्यू.